काही ठिकाणी मतदान प्रक्रियेत घोळ आढळलाय तर काही ठिकाणी मतदानावरच बहिष्कार घालण्यात आलाय. पाहूया. दिल्लीतील मंजुनाथ विद्यालय मतदान केंद्रावर ईव्हीएम बंद झाल्याची घटना. ईव्हीएम मशीन बंद पडल्यानं ठाकरे गट आणि शिंदे गटाचा मतदान केंद्रावरच गोंधळ. ठाण्यातील नौपाडा मतदान केंद्रावरील ईव्हीएम मशीन 45 मिनिटांनंतर पुन्हा सुरू. ईव्हीएम बंद पडलेल्या बूथवर नरेश मस्केंकडून पाहणी. नाशिकच्या नवजीवन पब्लिक स्कूलच्या मतदान केंद्रावर ऑब्झर्व्हर आणि मायक्रो ऑब्झर्व्ह नसल्यानं ठाकरे गटाचा आक्षेप. बेकायदेशीर पद्धतीनं निवडणूक घेण्याचा प्रयत्न असल्याचा सुधाकर बडगुजर यांचा आरोप. दक्षिण मध्य मुंबईत सुंदर पवनानगर बूथवर ठाकरे गटाच्या लोकांकडून जातीयवादी थमक्या. पराभव दिसत असल्यानं मतदारांना घाबरवण्याचं काम सुरू. भाजप आमदार प्रसाद लाड यांचा आरोप. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांविरोधात तक्रार. नाशिकच्या निफाडमध्ये गळ्यात टोमॅटो कांद्याची माळ घालून मतदान. नैताळे मतदान केंद्रावरील प्रकार. मतदान करताना केंद्राचा केला निषेध. दिंडोरी मतदारसंघातल्या मालेगावच्या मेहुणे ग्रामस्थांचा मतदानावर बहिष्कार. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न न सुटल्यानं गावातील तिन्ही मतदान केंद्रांकडे मतदारांची पाठ. पालघर जिल्ह्यातील सफाळेमधल्या शिलाटे गावातील ग्रामस्थांचा मतदानावर बहिष्कार. मतदान केंद्रावर शुकशुकाट. शिलटे गावाचा अनुसूचित क्षेत्रात पेसामध्ये समावेश करण्याची ग्रामस्थांची मागणी. कल्याणमध्ये मतदार यादीत नाव नसल्यानं मतदारांचा गोंधळ. कल्याण पश्चिमच्या मुंबई विद्यापीठातील मतदान केंद्रावरचा प्रकार. मतदार यादीत नाव नसल्यानं नागरिकांचा ठिय्या. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीला गालबोट. किसान बत्तीवाला चौक परिसरातील बोगस मतदानावरून तणाव. किरकोळ दगडफेक झाल्याची माहिती. पोलिसांच्या मध्यस्थीनं पुढील अनर्थ टळला.